सगळ्यांना वेलकम. तर हा फेब्रुवारी महिना आहे. फेब्रुवारी महिन्याचं वैशिष्ट्य म्हणजे फेमस असलेला व्हॅलेंटाईन्स डे. व्हॅलेंटाईन्स डे इज व्हेरी रिलेशनल सेलिब्रेशन. त्यामुळे आपण या महिन्याची फेब्रुवारी महिन्याची थीम रिलेशनशिप अशी घेतलेली आहे. आणि त्या रिलेशनशिप मध्ये हाऊ कम्युनिकेशन इज माइंडफुल कम्युनिकेशन कॅन हेल्प इन हॅव्हिंग हेल्दी अँड गुड रिलेशनशिप असा आपण थोडा विचार करणार आहोत. माझं नाव अंजली जोशी, मी मेडिटेशन प्रॅक्टिशनर आहे. आणि मी माझं जे एज्युकेशन किंवा मी शिकले ते बुद्धिस्ट मेडिटेशन, पर्टिक्युलरली माइंडफुलनेस, लव्हिंग काइंडनेस, कंपॅशन मेडिटेशन या गोष्टी मी शिकलेली आहे. आणि मला बिंग रेज्ड अँड बॉर्न एज अ हिंदू, आपले जे काही अद्वैत वेदांतातले अ, अ, ग्रंथ आहेत, भगवद्गीता झालं, उपनिषद झालं, तर त्याचाही मला आवड आहे. आपली जी महाकाव्य आहेत, रामायण झालं, महाभारत झालं, त्याच्यामधल्या स्टोरीज ज्या आहेत त्याच्यामधून आपल्याला काय शिकण्यासारखं आहे. तर मी रामाची भक्त पण आहे. तर त्या दृष्टीने आजचं जे सेशन आहे ते सुरुवातीला माइंडफुल कम्युनिकेशन त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे आणि त्याच्यामधून जे काही टूल्स मिळतात, जे काही टेक्निक्स मिळतात, ते आपण आपल्या कम्युनिकेशन मध्ये वापरल्यामुळे आपल्या रिलेशनशिप कशा जास्ती चांगल्या होऊ शकतात. आपला डायलॉग मग तो बाहेरच्या जगाशी असो किंवा आपल्या आतमध्ये इंटरनल असो, ते दोन्ही कनेक्टेड असतं आपलं. तर तो कसा चांगल्या प्रकारे होऊ शकेल ते आधी बघूयात. मग आजचं जे मेडिटेशन आहे ते मेडिटेशन आपण करूयात. त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली जेव्हा आपण दुसऱ्या माणसाशी संवाद साधत असतो, तेव्हा ते संवाद साधत असताना प्रत्येक जण आपापल्या अँगलनी बोलत असतो. प्रत्येकासाठी काहीतरी महत्वाचं असतं, त्यांच्या स्ट्रॅटेजीज असतात, काही वॉन्ट्स असतात. मग असं दुसऱ्याशी संवाद साधताना जर आपले वेगळे मत असतील, तर त्या संवादामध्ये नावं ठेवणं किंवा एकमेकांच्यावर ब्लेम करणं, जजमेंट करणं, आवाज वाढवणं, अशा सगळ्या गोष्टी होऊ शकतात. तर अशा वेळेला कुठले टूल्स आपण वापरू शकतो, कुठले टेक्निक्स वापरू शकतो, जेणेकरून आपल्यामधले जे डिफरन्सेस आहेत, आपल्या संवादात जे काही वेगळी आपली मतं आहेत, दॅट व्हेरी डिफरन्स विल बिकम अन ऑपॉर्च्युनिटी टू कनेक्ट विथ ईच अदर आणि वी डोंट गेट एंटँगल इन टू दॅट ब्लेम गेम. असं मेडिटेशन आहे आपलं. आणि मग शेवटी माझं सगळ्यात आवडतं आणि आपल्या सगळ्यांचं आवडतं रामायणातल्या काही घटना आपण बघू की ज्याच्यामध्ये कसे रिलेशनशिप्स आहेत. मग ते खारुताईचं असेल की तिचं ते ती छोटीशी होती पण तिने केलेली मदत, किंवा जटायू पक्षीनी कशी मदत केली, किंवा आपण काही उदाहरणं त्याच्यातून बघू आणि त्या उदाहरणातून आपल्याला आपल्या रिलेशनशिप्स मध्ये काय घेता येण्याजोगं आहे ते आपण बघू. तर मी स्लाइड शेअर करते. ओके. सो रिलेशनशिप्स फ्रॉम बुद्धिस्ट पॉइंट ऑफ व्ह्यू. तर मेडिटेशनवर खूप भर दिलेला आहे. आणि माइंडफुलनेस मेडिटेशन, कंपॅशन मेडिटेशन हे सगळे मेडिटेशनचे प्रकार जे आपण शिकतो ते बुद्धिस्ट ह्याच्यातून आलेले आहेत. आणि आपण काय करतो माइंडफुल मेडिटेशन मध्ये, आपण काय करतो, तर आपण शांत बसतो आणि वी जेंटली नोटीस व्हॉट इज हॅपनिंग इनसाइड अस. वी गेट अवेअर ऑफ व्हॉट इज हॅपनिंग इन अवर बॉडी इन टर्म्स ऑफ सेन्सेशन्स. कानाला काय ऐकू येतंय, मनामध्ये काय विचार येत आहेत, काय इमेजेस दिसत आहेत डोळ्यासमोर, आपल्या माइंड स्टेट्स कशा आहेत, या सगळ्याचा सुरुवातीला आपण अवेअरनेस डेव्हलप करतो की आपल्या एक्सपिरियन्स काय आहे. आणि एकदा ती क्लॅरिटी आली, कॉन्सन्ट्रेशन झालं, एक्सपिरियन्सचा काय आपल्याला एक्सपिरियन्स येतो हे एकदा कळलं, की येणाऱ्या एक्सपिरियन्सशी आपण कशा प्रकारे रिलेट करायचं, आपलं रिलेशनशिप कसं ठेवायचं. कारण प्रत्येक डीप मेडिटेशन नंतर असा अनुभव येतो की
काय एक्सपिरियन्स येतो त्याच्यापेक्षा येणाऱ्या एक्सपिरियन्सशी आपण रिलेट कसं करतो याच्यावर बरचसं सुख दुःख आपला आनंद सगळं अवलंबून असतं. त्यामुळे पहिलं बिंग अवेअर ऑफ व्हॉट इज हॅपनिंग इन आवर बॉडी, इन आवर माइंड, इन आवर इमोशन्स, आणि मग नंतर हाऊ टू रिलेट टू इट, आणि ऍट द व्हेरी एंड actually questioning what is consciousness itself, what is this consciousness that I am thinking of rigid me, तो म्हणजे काय. आणि मग ते असं करत असताना ते आपलं स्वतःशी असलेलं रिलेशन, त्या एक्सपिरियन्सशी असलेलं रिलेशन, याच्यामध्ये क्लॅरिटी येते, एक प्रकारची विजडम येते, आणि आपण जे युजफुल असतं, जे स्किलफुल असतं ते बोलतो, ते त्याप्रमाणे वागतो, त्याप्रमाणे आपले रिलेशनशिप डेव्हलप होत असतात. आपण जेव्हा लव्हिंग काइंडनेस मेडिटेशन हे करतो तेव्हा आपल्याकडे जनरोसिटी डेव्हलप असते, आपण फ्रीली गिफ्ट देतो, आपण फ्रीली गिफ्ट देतो विशेषशी की मे यू बी हॅपी, मे यू बी हेल्दी, म्हणजे त्याच्यामध्ये काही एक्सपेक्टेशन नसतं, इट्स अ फ्रीली गिवन ब्लेसिंग. आणि ही जी जनरॉसिटीची भावना आपण डेव्हलप करतो आपल्या अंतरंगामध्ये, ती एक प्रकारचा ब्राईटनेस, एक प्रकारचा प्रकाश आपल्या आतमध्ये निर्माण करते. किंवा जेव्हा आपण कंपॅशन प्रॅक्टिस करतो ऑन द ऑनसेट ऑफ सफरिंग, आपल्या मनामध्ये एम्पथी निर्माण होते, आणि आपण कंपॅशनेट रिस्पॉन्स जेव्हा देतो तेव्हा त्या कंपॅशनेट भावनेमध्ये एक प्रकारची वॉर्मथ असते जी आपल्याला आणखीन स्ट्रॉंग बनवते. कारण कुठल्याही या मेडिटेशन्सचा उद्देश आपल्यामध्ये असलेले होलसम व्हॅल्यूज, होलसम क्वालिटीज आणि अनहोलसम क्वालिटीज ज्या प्रत्येकाच्या आतमध्ये असतात त्याचा क्लिअर अवेअरनेस घेऊन हाऊ वी कॅन हेल्प टू लेट गो ऑफ द अनहोलसम अँड बी स्किलफुल युझिंग होलसम क्वालिटीज, हा आपण अभ्यास करत असतो. तर बेसिकली बुद्धांनी काय म्हटलेलं आहे रिलेशनशिपच्या बाबतीत, तर बुद्धांचं सगळ्यात फेमस टीचिंग जे आहे ते 4 नोबेल ट्रूथ्स आहे. तर 4 नोबेल ट्रूथ्स आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्याच्यामध्ये पहिलं आहे की देर इज सफरिंग, देर इज दुःख इन दिस वर्ल्ड. मग ते डिस्ट्रेस असेल, अँझायटी असेल, कोणाची डेथ असेल, काही इलनेस असेल, तर देर आर सम इनरंट दुःख, suffering in this world. Then what are the causes of the suffering? Then how we can end the suffering and what is the path to follow? हे बुद्धाचं सगळ्यात महत्वाचं टीचिंग आहे, सगळ्यात मूलभूत टीचिंग आहे, आणि त्याच्यामध्ये त्यांनी दुःख या विषयाचा उहापोह केलेला आहे. पण दुःख बाय इटसेल्फ इज रिलेशनल, हाऊ वी रिलेट टू द एक्सपिरियन्स इज अ दुःख. त्यामुळे 8 फोल्ड पाथ जो आहे, म्हणजे हाऊ टू गेट ऑफ द रीड ऑफ द सफरिंग, दुःखाचा अंत कसा होईल, त्याचा जो पाथ आहे त्याच्यामध्ये राईट व्ह्यू येतो, राईट एफर्ट येतो, राईट माइंडफुलनेस म्हणजे हाऊ टू रिमेंबर थिंग्स ते येतं. हा सगळा आहे, हा सगळा रिलेशनशिपचा अभ्यास आहे. आणि हा सगळ्या रिलेशनशिपचा अभ्यास करताना असं लक्षात येतं की कॉन्शियसनेस, आपला कॉन्शियसनेस म्हणजे जे काही आपण आहोत, that by itself is a relational. Conscious by itself is relational. That means what is consciousness is mind being observing some kind of object is a consciousness itself. आणि मग आपण आपल्याला जे मी म्हणजे हा कोणीतरी रिजिड, हा कोणीतरी फोकस किंवा सेल्फ सेंटर मी आहे याच्याकडे पलीकडे जाऊन या कॉन्शियसनेस मध्ये जेव्हा होलसम क्वालिटीज ऑफ विजडम, होलसम क्वालिटीज ऑफ जनरॉसिटी, कंपॅशन अशा इम्ब्यूब होत जातात आतमध्ये, कॉन्शियसनेस मध्ये या चांगल्या क्वालिटी जेव्हा वाढत जातात तेव्हा या सेल्फ सेंटर रिजिड मी नसून मी एक फ्लुइड आणि रिस्पॉन्सिव्ह बिईंग आहे हे आपल्याला लक्षात येतं. तर अशा दृष्टीने रिलेशनशिपवर खूप महत्व दिलेलं आहे. त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे की आपल्या चांगले मित्र असणं हे आपल्या रिलेशनशिपमध्ये चांगले मित्र असणं खूप महत्वाचं आहे. आणि त्याला त्यांनी उपमा दिली आहे की सकाळी जेव्हा सूर्य आकाशात उगवत असतो तेव्हा आधी तो डॉन पिरियड असतो की त्याच्यामध्ये ती आकाशातील सूर्याची लाली दिसते, आणि मग नंतर त्याची आपल्याला सूर्याच्या आगमनाची ती सूचना असते. त्याप्रमाणेच जेव्हा आपल्या रिलेशनशिपमध्ये चांगले मित्र असतात, चांगल्या मैत्रिणी असतात, तर ती आपल्या जीवनामध्ये होणाऱ्या होलसम क्वालिटीजची
चांगल्या हेल्दी कॉन्शियसनेसची सुरुवात असते. इतकं महत्व बुद्धांनी रिलेशनशिपवर दिलेलं आहे. आणि त्या रिलेशनशिपमध्ये महत्वाचा फॅक्टर असतो तो म्हणजे कम्युनिकेशन. हाऊ वी कम्युनिकेट, हाऊ वी शो अप, हाऊ वी एक्सप्रेस इच अदर. आणि आपण आपल्या कम्युनिकेशन चांगलं होण्यासाठी जर आपण काही टूल्स, काही टेक्निक्स आपल्याकडे आहेत बुद्धिझमच्या प्रमाणे, ते जर आपण शिकलो तर आपल्या वेगवेगळ्या लाईफमध्ये आपण काही फक्त एकच रोल करत असतो नाही. आपण घरामध्ये काही होम होम घरामध्ये आपल्या नातेवाईकांशी, आपल्या घरातल्या लोकांशी एक आपला रोल असतो, कामाच्या ठिकाणी एक असतो, सोशल ठिकाणी एक असतो. बऱ्याच वेगवेगळ्या पातळ्यांवर आपण वेगवेगळे रोल करत असतो. आणि एक मुख्य आपण कम्युनिकेशन मध्ये जर आपण काही शिकलो आणि हे टूल्सची प्रॅक्टिस केली, ते स्किल्स आत्मसात केले, तर आपल्या सगळ्या रिलेशनशिप्सवर, सगळ्या आपल्या लाईफच्या सगळ्या वेगवेगळ्या पार्ट्सवर त्याचा खूप पॉझिटिव्ह परिणाम होत असतो. म्हणून कम्युनिकेशन शिकणं महत्वाचं आहे. तर असा प्रश्न पडू शकेल की थोड्या वेळ डोळे मिटून मी माइंडफुलनेस केलं, मी मेडिटेशन केलं, तर त्याचा माझ्या कम्युनिकेशनवर कसा परिणाम होईल? तर ज्या काही डिफिकल्टी येतात रिलेशनशिपमध्ये, मग ते अँझायटी असो, कन्फ्युजन असो, राग येणं असो, भीती वाटणं असो, तर या सगळ्या भावना ज्या आहेत, या सगळ्या जे डिफिकल्ट प्रॉब्लेम्स आहेत, ते येतात, नाही असं नाही. अगदी तुम्ही मेडिटेशन करत असाल तरी ते येत राहतात. पण ते आल्यानंतर बीइंग अवेअर ऑफ इट अँड व्हॉट मॅटर्स मोस्ट बिकॉज ऑफ दिस फीलिंग टू मी, व्हॉट मॅटर्स मोस्ट बिकॉज ऑफ दिस फिलिंग टू हिम, ह्याचा अवेअरनेस आल्यानंतर आपण आपल्या स्ट्रॅटेजीज वेगळ्या बदलू शकतो, सो दॅट आपल्या दोघांच्याही व्हॅल्यूज, दोघांच्याही नीड्स मीट होतील. म्हणून त्याचा माइंडफुलनेसचा उपयोग कम्युनिकेशन मध्ये होत असतो. तर हे बेसिकली 5 पॉइंट आहेत. हे कम्युनिकेशनशी रिलेटेड टूल्स आपल्याला बघायचे आहेत की हाऊ माइंडफुलनेस कॅन हेल्प इन कम्युनिकेशन, व्हॉट इज द पॉवर ऑफ इंटेन्शन, व्हॉट इज अटेन्शन, एम्पॅथी आणि ब्लेम गेम. हे मुख्य आजच्या ह्याचे आपल्याला समजून घ्यायचे आहेत. तर बेसिकली माइंडफुलनेस मध्ये आपण बघितलं तसं की नोटिसिंग व्हॉट इज हॅपनिंग इनसाइड मी, नोटिसिंग व्हॉट इज वाय दिस इज सो इम्पॉर्टंट टू मी, वाय दिस मॅटर्स सो मच. एवढी माझ्यामध्ये भावना तयार होतीये की मला राग येतोय, मला भीती वाटतेय, मला खूप आनंद होतोय, या काय माझ्यामध्ये भावना अशा सगळ्या निर्माण होतात. वाय इट मॅटर्स टू मी, व्हॉट व्हॅल्यू, व्हॉट नीड इट सॅटिस्फाईड टू मी, याचा अवेअरनेस आपल्याला त्याच्यामध्ये येतो. आणि हा अवेअरनेस आल्यानंतर वी कॅन रिलेट अँड वी कॅन कम्युनिकेट इन अ बेटर वे. असा प्रकारचा त्याचा फायदा होऊ शकतो. आणि मग पॉवर ऑफ इंटेन्शन, की मी जेव्हा कोणाशी कम्युनिकेट करते, मी जेव्हा कोणाशी बोलते, तेव्हा माझं मोटिवेशन काय असतं, माझं इंटेन्शन काय असतं, की मला काय पाहिजे ते दुसऱ्याला सांगायचंय, किंवा मला काय पाहिजे ते दुसऱ्यांकडून करून घ्यायचंय, किंवा काय कंट्रोल करायचंय, असं सगळं करायचंय. या उद्देशाने, या मोटिवेशनने आपण यायचं का कुठल्याही कन्व्हर्सेशन मध्ये आपण अशा उद्देशाने यायचं की आय वुड लाईक टू अंडरस्टँड व्हॉट्स गोइंग ऑन विथ दिस पर्सन, की जशा माझ्या काही नीड्स असतात तशा या माणसाच्याही काही नीड्स असतील, आणि मग ते कॉमन नीड्स काय असून आपल्या दोघांची विन विन सिच्युएशन कशी होऊ शकेल, कुठल्या मोटिवेशननी, कुठल्या इंटेन्शननी आपण त्याच्यामध्ये येतो, आपण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतो, त्या इंटेन्शनवर खूप महत्वाचं आहे. त्यामुळे या सगळ्यातून अगदी शिकायचं झालं तर सगळ्यात महत्वाचा पॉइंट म्हणजे कुठल्याही इंटरॅक्शन मध्ये, कुठल्याही कम्युनिकेशन मध्ये आपण पार्टिसिपेटिंग करताना आपला उद्देश हा मुळात टू अंडरस्टँड असला पाहिजे. इन्स्टेड ऑफ टू कंट्रोलिंग अँड टू गेटिंग व्हॉट आय वॉन्ट, द intention needs to have understanding of self, understanding of others, what matters most to me, what matters most to us. आणि असं जेव्हा होतं की एखाद्याशी बोलताना त्याला मला मला समजतं की त्याचं पूर्ण म्हणजे कनेक्टेड आहे, ही कॅन सी मी, ही कॅन अंडरस्टँड मी,
आणि असं जर अंडरस्टँडिंग झालं तर आय एम मोर विलिंग टू कोलॅबोरेट, आय एम मोर विलिंग टू कनेक्ट विथ व्हॉट वी वॉन्ट, आणि मग खूप चांगल्या प्रकारे ती गोष्ट होऊ शकते. म्हणून हॅव्हिंग अन इंटेन्शन और मोटिवेशन टू अंडरस्टँड इन्स्टेड ऑफ बिंग कंट्रोल हे खूप महत्वाचं आहे. कारण समजा मी माझ्याच मुद्द्यावर ठाम राहिले की मला हेच पाहिजे आणि असंच करायचंय, तर मग तसं झालं नाही समजा ह्याच्यामध्ये रिलेशनशिपमध्ये, तर मग काय होणार? ब्लेम होणार की तू अशीच आहेस, तू तशीच आहेस, तू तसाच आहेस, तुला तसं समजत नाही. ब्लेम होणार, जजमेंट होणार की हे करतोयस ते चुकीचं आहे वगैरे, ब्लेम होणार, जजमेंट होणार. तर तसं आणि मग जे पाहिजे ते न होता त्याचा त्रास होणार. पण ह्याच्यापेक्षा आपण इफ वी एंटर इन टू एनी कम्युनिकेशन विथ द इंटेन्शन टू अंडरस्टँड इच अदर बेटर, टू अंडरस्टँड व्हॉट इज इम्पॉर्टंट टू हिम, व्हॉट इज इम्पॉर्टंट टू मी, असं जर झालं तर मग ते संभाषण, ते कम्युनिकेशन जास्ती चांगलं होतं आणि ती रिलेशनशिप खूप चांगल्या प्रकारे राहू शकते. नंतर आहे अटेन्शन. तर अटेन्शन म्हणजे आपण आपलं सगळं मेडिटेशन मध्ये अटेन्शन गॅदर करतो आणि एखाद्या अँकरवर ते फोकस करतो. तर दॅट डेव्हलप्स इन टू गेटिंग कॉन्सन्ट्रेशन. तर एक याच्यामध्ये असा बिलीफ आहे की व्हॉट एव्हर पर्सन डज, व्हॉट एव्हर एव्हरी ऍक्ट दॅट वी डू टू फुलफिल some kind of need. Every act that we do is been done to fulfill some kind of need. All acts are done to fulfill needs. तर नीड्स म्हणजे या युनिव्हर्सल असतात. माझी नीड, तुझी नीड आता तर झालं, पण त्याच्या व्यतिरिक्त पुढे जाऊन काही युनिव्हर्सल नीड्स आहेत. नीड्स ऑफ सेफ्टी, नीड्स ऑफ बिलॉंगिंग, नीड्स ऑफ लव्ह, नीड्स ऑफ अशा अनेक सोशली म्हणजे फिजिओलॉजीच्या लेवलला अशा बऱ्याचशा नीड्स असतात. आणि प्रत्येक कृती, प्रत्येक ऍक्शन और प्रत्येक कम्युनिकेशन इज टू फुलफिल सम काइंड ऑफ नीड. आणि मग हे जर आपण समजलं की समोरचा जे काही बोलतोय, समोरचा जे काही रिॲक्ट होतोय, समोरचा जो काही करतोय, तो त्याची काहीतरी नीड पूर्ण करण्यासाठी, नीड फुलफिल करण्यासाठी, विच नीड इज समथिंग दॅट इज व्हॅल्यू टू हिम, दॅट इज इम्पॉर्टंट टू हिम, दॅट मीन्स लॉट टू हिम, ते पूर्ण करण्यासाठी तो करतोय. तर असं करताना आपल्याला, आपण ते पर्सनली घेत नाही की माझ्या बोलण्यामुळे तो ते करत नाहीये, आपण डझंट रिलेटेड टू मी, but whatever he's doing, whatever he's saying, whatever he's acting, he or she is doing it to fulfill her need because it matter most to her or him. हे जर इकडे जर आपण आपलं अटेन्शन ठेवलं तर आपल्याला डायलॉग अधिक चांगल्या प्रकारे करता येतो. आणि एम्पॅथी. Empathy is the capacity to understand or feel what another person is experiencing from their point of view. की आपल्यामध्ये जशा भावना येतात, विचार येतात, तसे समोरच्या माणसामध्ये पण भावना येत असतात. तर ऍक्च्युली फीलिंग व्हॉट फ्रॉम देअर पॉइंट ऑफ व्ह्यू, नॉट आफ्टर कीपिंग बाउंड्री, फीलिंग व्हॉट अदर पीपल इज फीलिंग अलॉंग विथ इज अन एम्पॅथी. आणि परत एम्पॅथीमुळे कनेक्शन चांगलं होतं, कोलॅबोरेशन चांगलं होतं, क्रिएटिव्हिटी चांगली होते. म्हणून एम्पॅथी इज अनदर टूल दॅट वी गोइंग टू प्रॅक्टिस. आणि हा ब्लेम गेम तर खूप कॉमन आहे की कोण जास्ती श्रेष्ठ आहे हे बोलताना, किंवा कामामध्ये सुद्धा एखादा काहीतरी प्रपोज करतो, दुसरा त्याला अपोज करतो, आणि मग नंतर मग एकमेकांवर ब्लेम सुरू होतं की मला हे असं वाटतंय, मला जे असं त्रास होतोय हा तुझ्यामुळे होतोय. पण आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण मेडिटेशन मध्ये नेहमी बघतो की भावना या माझ्या आतमध्ये तयार होत असतात. भावना या बाहेरून येत नाहीत, त्या माझ्या आतमध्ये तयार असतात. त्यामुळे माझ्या ज्या काही भावना आहेत, माझे जे काही फिलिंग्स आहेत, ते माझ्या नीड्सची, माझ्या व्हॅल्यूची, व्हॉट मॅटर्स मोस्ट टू मी याच्याशी कनेक्टेड आहेत. Others person action can trigger it, but if I give power to him or power to her, that will trigger. But that power can be kept
केप्ट इनसाइड मी. आणि हा आपण एकमेकांवर ब्लेम करणं, एकमेकांना नावं ठेवणं, एकमेकांवर हल्ले करणं, हे आपण कमी कधी बंद कधी करू शकतो, कोलॅबोरेट कधी होऊ शकतो, इफ वी अंडरस्टँड that whatever I feel, whatever I react is because of me, because of my needs, it's related to my values, and it's not because of you. And this gives tremendous power. No one can make me feel the way they want. If I have complete power of, आणि फर्स्ट स्टेप इज हॅव्हिंग अवेअरनेस की या फिलिंग्स, या भावना माझ्या आतमध्ये निर्माण होत आहेत, आणि रिअली इन्व्हेस्टिगेटिंग की का या भावना निर्माण होतात, व्हाय दिस इज सो इम्पॉर्टंट टू मी, इज देअर एनी नीड रिलेटेड टू, डू आय वॉन्ट टू सीन, डू आय वॉन्ट मोर इन्फॉर्मेशन, व्हॉट डू यू आय वॉन्ट हिअर. तर आपण आपल्या भावना या आपल्या नीडशी, आपल्या व्हॅल्यूशी आपण कनेक्ट करू शकतो, त्याची पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी आपण घेऊ शकतो. त्यामुळे माझ्या होणाऱ्या त्रासाशी, मग राग असो, लोभ असो, त्या रागाशी दुसऱ्यावर आरोप न करता त्याची आपण रिस्पॉन्सिबिलिटी स्वतः घेऊ शकतो. आणि दिस इज व्हेरी व्हेरी पॉवरफुल इन एनी रिलेशनशिप, ऍट होम, इन रिलेशनशिप ऍट वर्क, कुठेही, किंवा मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा. हे अंडरस्टँडिंग की आय एम रिस्पॉन्सिबल फॉर मी, यू आर रिस्पॉन्सिबल फॉर यू, हे जर आपण जर कळलं तर आपली एन्टँगलमेंट कमी होऊ शकते. त्याचं एक्झाम्पल द्यायचं झालं तर वर्कप्लेसमध्ये एक माणूस आहे आणि त्याचा बॉस आहे, नवीन बॉस आलाय. हा माणूस इथे बरेच वर्ष काम करतोय. याची जी काम करण्याची स्टाईल आहे, काम करण्याची जी पद्धत आहे, त्या नवीन बॉसला एवढी आवडत नाहीये, त्यामुळे त्यांचं काही इतकं जमत नाहीये. आणि ह्याचं त्याला अतिशय फ्रस्ट्रेट होतोय तो. त्याला असं वाटतं की हा नेहमी मला नावं ठेवतो, हा नेहमी मला माझं काही झालं आवडत नाही, पटत नाही, कसं होणार असं. खूप त्रास होतोय घरी. आणि एक दिवस हा माणूस ठरवतो की त्याच्या केबिन मध्ये जायचं आणि बोलायचं की हे बघा, मला असं लक्षात येते की आपलं एवढं काही म्हणजे काही गोष्टी आपल्याला अलाईन नाहीये, तर मी काय करू की जेणेकरून तुम्हाला तुमच्या स्टाईलमध्ये किंवा तुम्हाला ते योग्य वाटेल. आणि मग असा जर शिफ्ट आला की इन्स्टेड ऑफ रेझिस्टिंग, instead of blaming, instead of judging, I am open to understand, okay, this person has some information that matters most to him that I don't know, and I'm open to understand. असं झालं तर तिथे बॉसचा पण मूड बदलू शकेल, तो सांगू शकेल की या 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 गोष्टी मला अशा अपेक्षित आहेत, आणि त्या आपण त्या नीड्सच्या ह्यानी, त्या व्हॅल्यूच्या ह्यानी आपण घेतल्या, तर त्याचा पर्सनल त्रास न होता आपण चांगल्या कोलॅबोरेशननी काम करू शकतो. आणि याचा उपयोग आपल्यालाच आणखीन ऑपॉर्च्युनिटीज चांगल्या येण्यासाठी, आपल्यालाच प्रमोशन वगैरे होण्यासाठी होऊ शकतो. म्हणून हे आपण आज घ्यायचं मेडिटेशन हे या हाऊ टू हँडल द ब्लेम गेम, हे असं आजच्या मेडिटेशनचा विषय आहे. आणि तर असं म्हटल्याप्रमाणे की कम्युनिकेशन मध्ये सगळ्यात पहिली काय गोष्ट आहे, टू बी अवेअर. टू बी अवेअर वी नीड टू बी 100% प्रेझेंट. Because if I am 100% present, I will understand what's going on with you. समजा तुझ्या कुणाशी मी बोलते आणि बोलताना त्यांचं एवढं मन हे नाहीये, जर मी पूर्ण इथे पूर्ण प्रेझेंट आहे, 100% इथे आहे, माइंडफुली नोटीस करते, तर मला लक्षात येईल की ओके, समथिंग रॉंग, आय नीड टू सॉफ्ट ऑर आय नीड टू सपोर्ट, व्हॉट एव्हर इट इज. तर आपला संपूर्ण प्रेझेन्स ही पहिली स्टेप आहे, टू बी माइंडफुल इन एनी कम्युनिकेशन. आपल्याला सगळ्यांना अनुभव असेल आजकालच्या जमान्यामध्ये, जेव्हा फोनचं एवढं सगळ्यांना, सगळे इतके फोनवर अडकलेले असतात की दुसऱ्याशी बोलताना पण मधूनच फोन करतात आणि फोन चेक करतात की ओके काय मेसेज आलाय, काय झालंय. सगळं ऑनलाईन चालल्यामुळे सगळ्यांचे कॅमेरे तर बंद आहेत, त्यामुळे एकीकडे काहीतरी चाललंय. तर प्रेझेन्स नसलं की कसं वाटतं. आणि एखाद्या माणसाशी बोलताना त्याचा पूर्ण प्रेझेन्स, त्याचं फुल अटेन्शन, त्याचा पूर्ण तुमच्या बोलण्याकडे, तुमच्या भावनांकडे, तुमच्या ह्याच्याकडे आहे, हे जर असेल तर कसं वाटतं, ह्याचा आपल्याला सगळ्यांना एक्सपिरियन्स आहे. तर फर्स्ट स्टेप इज टू माइंडफुल, यू नीड टू हॅव युअर फुल प्रेझेन्स इन अ कम्युनिकेशन. To have clarity and connection in our dialogues and relationships, we actually need to be here. If we aren't, if we are not present, we
won't have much access to tools we have learned or our good intentions. त्यामुळे पहिली गोष्ट काय, टू बी अवेअर, टू बी प्रेझेंट, टू नोट डाऊन व्हॉट्स हॅपनिंग, व्हॉट मॅट. आणि मग पुढली गोष्ट की व्हॉट मॅटर्स हिअर, हे पुढली गोष्ट झाली. पण पहिली गोष्ट लीड विथ प्रेझेन्स. आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर स्टार्ट फ्रॉम अँड रिटर्न टू एम्बॉडीड प्रेझेंट इन ऑल इंटरॅक्शन्स. आपण मेडिटेशनची, प्रत्येक मेडिटेशनची सुरुवात ही एम्बॉडीड प्रेझेन्सनी करत असतो. अनघाताईंनी एक खूप छान हे घेतलं होतं एम्बॉडीड प्रेझेन्स न्यू इयर्सच्या आधल्या 31 डिसेंबरला आय थिंक एम्बॉडीड प्रेझेन्सवर खूप एक चांगलं मेडिटेशन घेतलं होतं की आपण आपल्या बॉडीमध्ये काय सेन्सेशन्स येतात. बॉडी इज ऑलवेज इन अ प्रेझेंट मुवमेंट, हिअर अँड नाव. तेव्हा बॉडीमध्ये काय सेन्सेशन्स होत आहेत, मी काय फील करते, हाऊ दोज फिलिंग्स आर गिव्हिंग राईज टू थॉट्स, टू अदर बॉडीली सेन्सेशन. आपण दुसऱ्याशी बोलताना हा जर एम्बॉडीड प्रेझेन्स ठेवला की मी दुसऱ्या कोणाशी बोलते, पण माझ्या शरीरामध्ये काय चाललंय या सेन्सेशनशी मी टच आहे. मग ते अगदी सिंपल असेल, माझा हात मी मांडीवर ठेवलाय तर ते सेन्सेशन कसं आहे ते जाणवतोय. एवढी छोटी, का माझे पाय जमिनीवर आहेत तर तो टच कसा फील होतोय हे जाणवतोय. तर या गोष्टी, या गोष्टी आपल्याला एम्बॉडीड प्रेझेन्स कसा करायचा ते ठरवतात. आणि कम्युनिकेशन मध्ये आपण एम्बॉडीड प्रेझेन्स ठेवला तर आपल्याला हिअर अँड नाऊ कम्प्लीट प्रेझेन्स ठेवायला मदत होते. पुट डाऊन अदर थॉट्स अँड प्रोजेक्ट्स अँड गिव्ह युअर फुल अटेन्शन टू हुमेवर यू आर स्पीकिंग विथ. कीप सम अवेअरनेस इन युअर बॉडी. कारण आपल्याला दुसऱ्याशी बोलताना ती पूर्ण वाहून पण नाही द्यायचंय. आपल्याला आपलं हे पण ठेवायचंय, बाउंड्रीज पण ठेवायच्या आहेत. त्यामुळे आपली स्किन इज अ बाउंड्री वेन वी इंटरॅक्ट एज अ पर्सन टू अदर. सो बी थोडा अवेअरनेस बॉडीशी कनेक्टेड पाहिजे. बॉडीमध्ये काय सेन्सेशन्स आहेत ते माहिती पाहिजे. म्हणजे काय भावना येतात, काय होतं त्याच्याशी कनेक्टेड राहू आपण. आणि आपलं अटेन्शन बाहेर पण दिलं पाहिजे की व्हॉट मॅटर्स टू हिम, व्हॉट इज इम्पॉर्टंट टू हिम, टू अंडरस्टँड व्हॉट्स गोइंग ऑन हिअर. त्याच्यासाठी अवेअरनेस बाहेर पण दिला पाहिजे. त्यामुळे आपण मेडिटेशनची जेव्हा प्रॅक्टिस करतो तेव्हा बरेच वेळा वी प्रॅक्टिस अवर इनर अवेअरनेस अँड अवर आउटर अवेअरनेस टू गेट इन्फॉर्मेशन आउट फ्रॉम इनसाइड, टू बी अवेअर ऑफ व्हॉट गोइंग ऑन इनसाइड. हे दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. ट्रस्ट प्रेझेन्स ॲज सोर्स ऑफ स्टॅबिलिटी, एम्पॅथी, म्युच्युअलिटी अँड इन्फॉर्मेशन. कारण या सगळे हे होलसम क्वालिटी आहेत, या आपल्या कॉन्शियसनेस मध्ये असतात. स्टेबिलिटी असणं, हे आपला जर प्रेझेन्स असेल, एम्बॉडीड बॉडी प्रेझेंट असेल तर आपण स्टेबल राहू शकतो, आपण बॅलन्स राहू शकतो. एम्पॅथीमुळे आपल्या वॉर्म राहू शकते. म्युच्युअलिटी, आपण दोघं एका मॅटरवर किंवा एका नीडवर येऊ शकतो. अँड गेट मोर इन्फॉर्मेशन. तर ह्या सगळ्यामुळे काय होतं, वी अंडरस्टँड आवर सेल्फ मोर, वी अंडरस्टँड अदर्स बेटर. आणि त्याच्यासाठी काही टूल्स आहेत की फील युअर बॉडी इट्स वेट ऑर हेवीनेस. दुसऱ्याशी बोलत असताना कधी एक एक्सपेरिमेंट करून बघा की कुणाशी तरी बोलतोय तर बोलत असताना मध्येच फील युअर बॉडी, फील युअर हँड्स ऑन युअर फीट, नोटीस द चॉईस टू स्पीक ऑर लिसन. की नोटीस करा की कधी कधी आपण आपल्याच अजेंडावर एवढे असतो की समोरचा कट करून सुद्धा आपण बोलतो. किंवा तेव्हा कसं वाटतं आपल्याला, काय होतं ते पण अनुभवायचं. नोटीस द चॉईस टू स्पीक ऑर लिसन व्हेरी माइंडफुली, की आत्ता बरोबर आहे बोलणं का आत्ता बरोबर आहे लिसन करणं. कारण पूर्ण माइंडफुली गिव्हिंग युअर फुल अटेन्शन अँड लिसनिंग टू समबडी इज द ग्रेटेस्ट गिफ्ट यू कॅन गिव्ह टू दॅट पर्सन. फील अँड पॉज और स्लो डाऊन. कधी कधी असं होतं की ट्रिगर होतं पटकन, काहीतरी एकदम राग येतो किंवा एकदम बरेच जणांचे स्वभाव तुमच्या ओळखीमध्ये असतील की एकदम शिफ्ट होतं आणि एखादी इमोशन खूप मोठी प्रमाणात ट्रिगर होते त्याच्यामध्ये. तर अशा वेळेला गेट अवेअर ऑफ इट आणि हॅव अ सम पॉज, स्लो डाऊन. आपण तोंडाने सांगू शकतो, ओके दिस इज रिअली बिग थिंग फॉर मी, दिस इज रिअली बिग थिंग फॉर मी. आय वुड लाईक टू हॅव अ मोमेंट टू पॉज हिअर अँड टेक सम ब्रेथ, आय विल कम बॅक टू यू. हे असं बोलणं म्हणजे त्याच्या असं बोलण्यापेक्षा जर पटकन रिॲक्ट झालं आणि काहीतरी ब्लेम केलं किंवा काहीतरी ईमेल पाठवली खरमरीत, तर मग त्याचा आपल्याला रिग्रेट होऊ शकतो. पण जर आपण पॉज घेतला, स्लो डाऊन झालं आणि नक्की आपल्याला काय काय आपल्याला पाहिजे, नक्की याच्यामध्ये स्किलफुल काय आहे, असं जरा थोडा विचार करून जर पाठवलं तर काय रिझल्ट येतील हे प्रत्येकाने आपापला विचार करावा.
दुसरी गोष्ट आहे ती इंटेन्शन. इंटेन्शन म्हणजे मोटिवेशन. व्हॉट इज अवर मोटिवेशन? आपण कुठल्याही कम्युनिकेशन मध्ये, रिलेशनशिप मध्ये काय आपलं इंटेन्शन असतं? इज इट टू गेट समथिंग? इज इट टू गो विथ अवर अजेंडा? इज इट टू जस्ट पास इन्फॉर्मेशन? or is it really to understand, really to connect, really to collaborate? So intention determines our direction. Intention is about where we are coming from. म्हणजे की हा कंट्रोल करायला येतोय, मला मॅनिप्युलेट करायला येतोय, ब्लेम करायला येतोय, का ह्याला खरंच ही केअर्स, ही केअर्स अँड ही इज क्युरियस. त्यामुळे नेहमी इंटेन्शन काय असावं? तर इंटेन्शन असावं टू बी क्युरियस. इव्हन आपल्याला अनप्लेझंट काही झालं असेल, आपल्याला न आवडणारं काही झालं असेल, तरी इफ वी ओके हॅव सम क्युरियोसिटी, ओके व्हाय वी वुड आय सेइंग दिस, व्हॉट इज दॅट इट मॅटर्स टू. त्यामुळे इंटेन्शन नीड्स टू बी ऑफ अ क्युरियोसिटी अँड इट हॅज टू बी ऑफ केअर. इंटेन्शन इज अबाउट व्हेअर वी आर कमिंग फ्रॉम, व्हाय वी स्पीक अँड लिसन. म्हणजे क्युरियोसिटी हे सिंपल इंटेन्शन असू शकतं, विच एव्हरी वन लव्स. It is the motivation for our communication, the vector that drives it. Many interactions are directed by our impulses to get what we want, make a point, be heard or seen in a certain way. Yet the foundation for productive dialogue and skillful negotiation is the quality of connection and understanding we create. हा सगळ्यांना अनुभव आहे की एखाद्याला आपल्याला हा तो मला माहितीये तो तसं चांगलं करतो, तर आपण काही त्याच्यातून एखादी चुकीची गोष्ट केली तरी आपण म्हणतो की हा मला माहितीये, माझं कनेक्शन आहे त्याच्याबरोबर, तो करेल बरोबर, आय कॅन हँडल. नो. तर हे कनेक्शन डेव्हलप होण्यासाठी वी नीड टू ऑलवेज गो विथ एनी interaction, with any dialogue, from the intention of curiosity, having some interest and having some care to understand at least. And practice come from curiosity and care. Intention, specifically the intention to understand. It is perhaps the single most powerful and transformative ingredient in relationship and communication. Let go little of the outcome. म्हणजे पूर्ण आपण वाटतं की आपण सगळं कंट्रोल करू शकतो. डिप्रेशनच्या भावना किंवा मी आय एम नॉट इनफ किंवा अशा ज्या लो भावना आहेत त्या काय येतात? कारण लोकांना वाटतं की आय कॅन कंट्रोल एव्हरीथिंग, आय कॅन डू एफर्ट्स, आय कॅन डू मोर वर्क अँड आय कॅन कंट्रोल एव्हरीथिंग. तर तसं नाहीये. यू हॅव टू लर्न to understand and to let go whenever it is necessary. Let go little of the outcome, की माझ्या कंट्रोल प्रमाणे तसं न होता फ्लो प्रमाणे जाऊ दे. See what happens when you take a sincere interest in understanding another's experience. Authentic, sincere interest. म्हणजे coming from the care. Cultivate and return to the simple yet powerful intention to understand. बाकी तुम्ही ह्या अख्ख्या याच्यातून काही नाही शिकलात, फक्त एक गोष्ट तुम्हाला पटली आणि तुम्ही ती प्रॅक्टिस करायला लागला की कुठलंही बोलणं होतं ना, कुठल्याही इंटरॅक्शन मध्ये माय इंटेन्शन नीड्स टू अंडरस्टँड. Okay, if I try to understand what's happening in me, what's happening with other, what matters most to me, what matters most to her, we feel connected. If we feel connected and we feel understood, seen to each other, there would be always lot of ideas, lot of strategies that come out to achieve what we want. So coming with the intention of curiosity and care, or coming with the intention to understand what's going on, is very important. And third thing is attention. Attention म्हणजे मी मगाशी म्हटलं की all actions, all everything that we do, we do because of our inherent needs. These needs are related to our core human values, what something that matters with us. And these are universal. म्हणजे आपण असे वेगवेगळे आपण आहोत, वेगवेगळ्या बॉडीज आहोत, पण वी आर मच कनेक्टेड देन वी फील दॅट वी आर सेपरेट. आणि हे कनेक्शन मध्ये काय आहे तर प्रत्येकाला, प्रत्येक माणसाला या युनिव्हर्सल नीड्स असतात, या युनिव्हर्सल व्हॅल्यूज असतात. त्याचा जन्म तो झालाय, तो तो ते घेऊन झालेला आहे त्या कॉन्शियसनेस मध्ये. मेडिटेशनची प्रॅक्टिस करताना, माइंडफुलनेसची प्रॅक्टिस करताना आपण त्याच्यामध्ये होलसम व्हॅल्यूज ऍड कसं होईल,
आणि माझ्या कॉन्शियसनेसमध्ये सम काही अनहोलसम क्वालिटीज असतील, अनहोलसम असतील, तर ते कमी कसं करता येईल याचा उपयोग होत असतो. पण वेअर वी प्लेस आवर अटेन्शन शेप्स व्हॉट वी एक्सपिरियन्स. म्हणजे ते टॉर्च असतं ना, की टॉर्च ऑन केलं की खालती प्रकाश पडतो आणि काळोखामध्ये टॉर्च ऑन केली की जेवढा तिथे प्रकाश पडलाय तेवढी गोष्ट इल्युमिनेट होते. तसं माझं अटेन्शन मी कुठे ठेवते त्याच्यावरून माझ्या आयुष्यातली रियालिटी, माझ्या आयुष्यातला एक्सपिरियन्स तयार होत असतो. फोकसिंग ऑन अनदर्स फॉल्ट्स विल फेल टू सी देम ॲज अ होल पर्सन. आणि इट्स व्हेरी इझी. दिस इज अ निगेटिव्हिटी बायस. म्हणजे मेंदूमध्ये असतं की 100 चांगल्या गोष्टी असल्या आणि एक गोष्ट जर चुकीची असली तर पहिले आपण तेच लक्षात येतं आपल्याला की ते चुकीचं आहे. हा बायस. पण आपण जर आपलं अटेन्शन फॉल्ट्सवर, दुसऱ्याच्या चुकींवर जर आपण हे केलं, तर आपण त्याच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी आहेत. तो ते तसं वागतोय, त्याचे काहीतरी त्याच्या व्हॅल्यूशी, त्याच्या संस्कारांशी, त्याच्याशी रिलेटेड आहे. पण ही इज अ होल पर्सन. तिथे काही चांगली बाजूही असू शकते, हे आपल्याला विसरायला होतं. We tend to focus primarily on the story, the content of a situation, or on our judgments. Learning how to skillfully attend to the essential aspects of a message can transform a dialogue. The first component of this training is identifying what matters, what is at stake. म्हणजे असं होतं ना, की राग आला आणि रागाच्या भरात किंवा भावनेच्या भरात काहीतरी बोलून गेले. आय डोंट मीन दॅट. पण असं होऊ शकतं, की इतकी ती स्ट्राँग भावना उचंबळलेली, माझा अवेअरनेस नव्हता आणि मी रिएक्ट झाले आणि काहीतरी बोलून गेले. असं असं होऊ शकतं. पण लर्निंग टू हाऊ स्किलफुली अटेंड टू द एसेन्शियल ॲस्पेक्ट ऑफ मेसेज, त्या बोलण्यावर समोरच्या माणसाने रिएक्शनमध्ये बोलल्यानंतर त्या बोलण्यावर फोकस करण्याच्या ऐवजी माझं जर आय हॅव कमिंग फ्रॉम द इंटेन्शन टू क्युरिओसिटी, की अरे ही अशी का बोलली असेल? व्हॉट मॅटर्स टू हर? तिला काय पाहिजे? मे बी शी नीड्स सेफ्टी, मे बी शी नीड्स समथिंग. तर जर असं झालं, तर त्या बोलण्यामध्ये आपण रिएक्ट न होता, आपण शांत राहू शकतो आणि जे योग्य आहे तेच करू शकतो. दुसऱ्याच्या रिएक्शनमुळे, दुसऱ्याच्या रागामध्ये गेलेल्या बोलण्यामुळे ते पर्सनली न घेता, ते त्याप्रमाणे वागण्यापेक्षा शांत राहून जे योग्य आहे, ती रागाच्या भरात बोलली, मनुष्य रागाच्या भरात बोलतो ते काही खरं नसतं, हे जर आपण जाणीव ठेवू शकलो आणि तिला काय आवश्यक आहे, त्या दृष्टीने आपण एक स्टेप घेतली, तर जे काही बॉन्डिंग होईल, ते खूप खूप चांगल्या प्रकारचं होऊ शकतं. सो फोकसिंग ऑन व्हॉट मॅटर्स मोस्ट टू सम पर्सन व्हिच इज इन फ्रंट ऑफ अस, टू द इनसाइड ऑफ अस. Listen for what matters in yourself and others. Ask inwardly, what matters most about this? This kind of inquiry help us to get beyond surface positions to the underlying values and needs in a situation, creating more room for understanding, more room for collaboration, and more room for creative problem solving. So listening फॉर व्हॉट मॅटर्स मोस्ट. आणि कसं करू शकतो? आपण प्लेन ऑब्झर्वेशन करू शकतो, की व्हॉट हॅपन्ड विदाउट इंटरप्रिटेशन. कारण असं होऊ शकतं, हां, ती आली त्या रूममध्ये आणि माझ्याकडे पूर्ण तिने इग्नोर केलं आणि ती गेली. असं पण आपण ऑब्झर्वेशन करू शकतो किंवा असं म्हणू शकतो, आय वॉज सिटिंग इन दॅट रूम, शी केम, शी सॅट देअर, शी डिडंट लुक ॲट मी, शी वेंट आउट. हे ॲक्चुअल झालं. पण आपण इंटरप्रिटेशन करतो, की वी फील जज, वी फील अनहर्ड वगैरे अशा गोष्टी हा आपल्या होतात. कारण त्याचे पण काहीतरी आपल्या नीड्स असतील म्हणून होतं. पण तशा इंटरप्रिटेशनमध्ये जाताना ॲक्चुअल काय झालंय? फोटो जर आपण कॅमेरा लावला रूममध्ये, तो कॅमेऱ्यामध्ये काय डिटेक्ट होईल? की ती आली, ती बसली आणि ती गेली. एवढंच झालं. पण मी सांगताना काय, शी इग्नोर्ड मी. तर हे असं इंटरप्रिटेशन न करता try to observe what's actually happening. Feelings. How do you feel about it on inside without blame? की असं झालं आणि आय आय फील आय फील नॉट इन्क्लुडेड. आय फील इग्नोर्ड मीन्स आय फील नॉट इन्क्लुडेड. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट फॉर मी टू फील कनेक्टेड आणि आय फील इग्नोर्ड. तर असं काही ब्लेम न करता, की ती तशी आहे किंवा मी तशी आहे, असं काही ब्लेम न करता ऍक्च्युअल व्हॉट व्हॉट फीलिंग्स, व्हॉट इमोशन्स आर अरायझिंग इनसाइड मी, नीड्स, व्हाय, मला असं का वाटलं आत्ता?
what matters, what is important in this, that I feel such a strong emotion. The deeper values or shared goals or objectives, म्हणजे प्रत्येक माणसाच्या ज्या काही बेसिक गरजा आहेत, बेसिक नीड्स आहेत, त्या बेसिक ज्या युनिव्हर्सल नीड्स आणि युनिव्हर्सल व्हॅल्यूशी रिलेटेड आहेत, त्या माझ्या काय आहेत, ते काय, त्या हळूहळू ट्रेनिंगनी शिकता येतं. तर त्या नीड्स काय आहेत, आणि मग रिक्वेस्ट, व्हॉट वुड यू लाईक टू सी हॅपन नेक्स्ट, हाऊ कॅन यू मूव्ह फॉरवर्ड. म्हणजे आपण आपला कंट्रोल सोडायचा, आपण लेट गो करायचं, म्हणजे आपण काहीच बोलायचं असं नाही, पण आपण जेन्युइनली, जर आपण वी कम फ्रॉम द इंटेन्शन ऑफ अंडरस्टँडिंग, फ्रॉम द इंटेन्शन ऑफ क्युरिओसिटी अँड केअर, तर वी कॅन रिक्वेस्ट की हे असं असं तर करायचं का. आणि समोरचा माणूस जर कनेक्टेड झाला असला, होणारच, अंडरस्टँडिंग त्याला तो ही फेल्ट सीन, तर ही विल कोलॅबोरेट मोर. सो इट्स व्हेरी ऑल्सो इम्पॉर्टंट दिस पॉइंट की रिक्वेस्ट, की मला जे काही वाटतंय, मला जे काही अंडरस्टँड होतंय, इज दॅट सेम दॅट दिस पर्सन इज फिलिंग. तर आपण असं रिफ्लेक्शन विचारू शकतो की ओके, आय फील लाईक दिस, इज दॅट करेक्ट, और इट सीम्स लाईक दिस, इज दॅट राईट, असं पण विचारू शकतो आणि रिक्वेस्ट करू शकतो की असं चालेल का. पण ऍट द रिक्वेस्ट करताना सुद्धा जर समोरचा माणूस मला की नाही, हे नाही पॉसिबल, तर अगेन वी कम ओके दॅट मॅटर्स, अजून काय सोल्युशन, आपल्याकडे आणखीन आयडियाज येऊ शकतील टू मीट द सेम नीड्स. त्यामुळे आपण ऍक्च्युली काय करायचं, ती स्ट्रॅटेजी असते, पण ती स्ट्रॅटेजी इज रिलेटेड टू बेसिक नीड्स दॅट वी हॅव अँड बेसिक व्हॅल्यूज दॅट वी हॅव. Integrating these principles takes time, it takes dedication, and it takes persistence. And used consistently and patiently, they can create profound change in one's life, in one's relationships, and it's one's inner experience. आणि एव्हरीडे आपण जेव्हा मेडिटेशनची प्रॅक्टिस करतो, तेव्हा हे सगळे स्किल आपण करत असतो. फर्स्ट वी डेव्हलप अवेअरनेस इन टर्म्स ऑफ प्रेझन्स, then we also get aware of experiences, then also we see how we can relate to the experience skillfully. आणि हे करत असताना आपण समजा बसलोय ध्यान करायला, श्वास येतोय, श्वास जातोय, आपण बसतोय आणि मध्येच आपण लॉस झालो, डिस्ट्रॅक्ट झालो. तर डिस्ट्रॅक्ट झालं आणि एका पॉइंटला लक्षात आलं की अरे, मला झोप आली होती, अरे, किंवा किंवा मला दुसरे विचारात माझं मन गुंतलं होतं. तर हरकत नाही, आपण माणूस आहोत, माणसाकडे मिस्टेक होते. The moment I get aware that this has happened, I gently let it go. I begin again. So what we develop is the muscle of resilience. की आयुष्यामध्ये जेव्हा एखादी चूक होते तर तो एंड नसतो. फेल्युअर इज नॉट द एंड, बट वी कॅन ऑलवेज strengthen the muscle of resilience to begin again without criticizing. Gently begin again is a skill that we learn from the meditation. So basically हे मुद्दे आपण हे करायचं होतं. तर तो अटेन्शन हा भाग बघितला की व्हॉट एव्हर वी डू इट टू फुलफिल नीड्स. अरे बापरे, खूपच उशीर झाला. मी आता हे पटकन जाते याच्यातून, कारण आपल्याला मेडिटेशन पण घ्यायचंय. अटेन्शन इज टू फुलफिल नीड्स प्रिन्सिपल. एव्हरीथिंग वी डू टू मीट अ नीड. The universal and human values, seeing all actions through lens of longing. And if we see that way, that whatever we do is to fulfill need, that is a doorway to compassion. Differentiate from strategies, की आपल्या नीड्स या वेगळ्या आहेत आणि आपण करतो ते स्ट्रॅटेजी वेगळ्या आहेत. फॉर एक्झाम्पल, if I do a job of a consultant, I do it to fulfill my need to earn my living, or to contribute in society, or to have something meaningful. Needs are different, and strategies to fulfill that needs are different. Many times we realize that strategies could be different, but we can change strategies. There are thousands of strategies to achieve same needs. त्यामुळे हे आपल्याला समजू शकतं. या ह्युमन नीड्स या सगळ्या आपल्या प्रत्येकाच्या मध्ये डिग्री वेगळी असेल, इंटेन्सिटी वेगळी असेल, पण प्रत्येकाच्या आतमध्ये असलेल्या नीड्सची ही लिस्ट आहे. सबसिस्टन्स, सस्टेनन्स, need for safety, need for protection, need for love and affection, need for understanding, need for empathy, need for participation, contribution, need for rest, leisure, creativity, need to have identity, belonging, need to have freedom, need to have some autonomy. These are the universal needs. एम्पॅथी म्हणलं की कम्युनिकेशन मध्ये, रिलेशनशिप मध्ये एम्पॅथी इज अ व्हेरी essential quality. Literally, empathy means feeling into or feeling with, the capacity to understand or feel what another person is experiencing from their point of view. And qualities of empathy, these are perspective taking.
की एम्पॅथी म्हणजे त्या भावना समोरच्या दिसल्या की त्याच्यात बुडून नाही जायचंय, पण व्हेअर इज कमिंग फ्रॉम, पर्स्पेक्टिव्ह टेकिंग, अवॉइडिंग जजमेंट. नावं ठेवणं सगळ्यात सोपं असतं, पण त्याने सोल्युशन मिळत नाही. तर ते एम्पॅथी, अंडरस्टँड देअर फीलिंग बाय अवॉइडिंग जजमेंट, आयडेंटिफाईंग इमोशन्स अँड व्हॅल्यूज. ओके, व्हॉट मॅटर्स दिस, व्हॉट आर देअर नीड्स that are related to their emotion, what are their values, and communicating or showing one's understanding, म्हणजे रिफ्लेक्टिंग की असं मला वाटतंय, मी बरोबर आहे का, आर वी ऑन द सेम पेज, हे करायचं. त्याच्यासाठी महत्वाचं आहे की जेन्युइन इंटरेस्ट, क्युरिओसिटी अँड केअर. तर बिफोर वी मूव्ह इन टू मेडिटेशन, टुडेज मेडिटेशन, दॅट इज अ ब्लेम गेम, आय वुड लाईक टू read these two quote. The most basic and powerful way to connect to another person is to listen. Just listen. Perhaps the most important thing we ever give each other is our attention. आणि दुसरा एक कोट आहे, when someone really hears you without passing judgment on you, without trying to take responsibility for you, without trying to mold you, it feels damn good. इट फील्स डॅम गुड. आणि ज्यांनी मुलं वाढवलीत किंवा म्हणजे ज्यांना एक्सपिरियन्स आहे तो, त्यांना लक्षात असेल की हे किती महत्वाचं आहे की म्हणजे माझ्या एक्सपिरियन्स वरून सांगते की माझ्या मोठ्या मुलाला जेव्हा मी मॅथ शिकवायला बसवायचे तेव्हा म्हणजे कधी लागलं नाही, पण एखाद दुसऱ्यांदा मी बसले असेल तेव्हा जर मी त्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा करायचा सांगायला लागलं तर त्याला ते आवडायचं नाही. पण इफ आय जस्ट होल्ड द space for him so that he come up with the solution by himself, that used to empower him. त्यामुळे असा जो प्रेझेन्स म्हणजे नॉट जजमेंटल प्रेझेन्स इज अ ग्रेटेस्ट गिफ्ट अँड इट फील्स डॅम गुड. तर आपण मेडिटेशन कडे जाऊयात का? हो. चालेल. सो प्लीज सिट कम्फर्टेबली. Sit in a manner where your back is straight but not erect. You are comfortable, still alert. You may close your eyes if you like, and taking few deep breaths to come inside your body. Feel your body sitting, feel your legs touching the ground. Feel your hands resting on your lap. Feel your seat touching the chair or cushion or sofa. You are sitting and you know that you are sitting. And relax your body. Relax your tummy area, soften it. Relax your shoulder area. Relax your jaw. Relax your eye area, eye muscles, eyeballs. So letting all your weight settle down towards ground and feeling your body sitting. And I will guide you throughout this meditation. I will give you some instructions. If I pause at some point, that is a time where you follow the instructions that I have given. So feeling your body sitting. As you feel you are sitting, you will notice that body is breathing. You can notice your body breathing either at your tummy area, your chest area, or your nostril area, wherever it is easy to notice. Breathing in, bringing awareness to body. Breathing out, relaxing your body. Anytime a thought comes to your mind or distraction happens, that is fine, letting it go. Again, gathering your attention and aiming it towards the sensation of body breathing.
There are different kind of feelings that come to our body. Feelings are indicator that whether our needs are met or they are not met. When our needs are met, we feel pleasant emotions. We feel happy, we feel content, at ease, peaceful. And when our needs are not met, we tend to feel unpleasant emotions. We feel concerned, anxious, confused, sad, or angry. Rather than getting into way as struggle, we can see these emotions as an important information about what matters most to us in this situation, to ourselves or someone else. And when we are remember to look at this in this way, it changes the whole picture. Instead of holding other people responsible for our reactions and emotions, we understand them as they are the reflection of what matters to us. Same way, instead of feeling responsible to someone else's for their emotion, we can hear them as a reflection of what matters most to them. We will explore this by working with the feeling and emotions in ourselves, and we can use this in our relationships and in conversations that we do. So we are sitting, feeling our body sitting, feeling our body breathing. So breathing is our anchor where we return to it whenever we need to in this meditation. Other anchor that you can use is your central line in the body as anchor. When you sit upright, you can have some awareness of your spine area. That is the central line of your body. So awareness of your spine area can be important reference point for meditation in communication, as it gives both an anchor to ground our attention as well as to give us some sense of support. So you can feel your spine area in your back, or you can have your anchor as your breath coming in and coming out. So you gather your attention and you focus it on one of these anchor from moment to moment. When you feel your central line, your spine area, allow the sense of being centered, balanced, supported. So we are sitting, feeling our body sitting, feeling our body breathing, having some sense of our spine area, all the way from your pelvic region to your lower back, upper back, in between shoulder, going up towards your head. And now we are going to shift our gear and doing one reflection to understand how our feelings are related to what we are needing. So be aware, stay mindful, stay here in your body. And think of a situation in last few weeks where some emotions were present for you.
It could be a positive emotion, negative emotion, good emotion, bad emotion, whatever it is. Think of some past weeks where there was a presence of a strong emotion, some emotion present inside you. Remember the situation, what was happening, what were involved, who were involved, where you were until it comes to life for you. So relive that situation until you actually feel some of that emotion that was present for you. We may not find that emotion in a full force, but that is fine. Can you gather some part of that emotion here? If it is there, try to see if you can name it. What is the emotion? Can you name it? Be aware of it. What's the feeling you were experiencing? Is it frustration? Is it annoyance? Are you feeling hurt or sad? Or you're pleased, joy, content, happy? Whatever it is, just name that emotion. Name that feeling. And now remember, our feelings are about our needs. What other person has said or done is just a stimulus, just a trigger for our feelings. We tend to get confused and think that they are the reason why we were feeling something. It's about what they did, what they said. But instead, can we ask ourselves a question? What matters to me here? What am I needing here? What might occur first is that you think of a strategy that, like, I just wanted them to be nicer to me, or I just want them to do what they said they would do. Whatever comes up to you, it's an information. Use that information to inquire further. If I had that, then what would I have? Why it matters most to me? What matters about that to me? You can go through this process by asking the same question. Why is that important to me? Until you arrive to what you are needing at this situation. And when you get there, link it back to the feeling. We are going to do this by using this thought process. We are going to link what we were needing, what matters most to us, to that emotion or feeling. Like if I am feeling pleased because I enjoy being considered, or I feel hurt because I am not being included, or I am feeling confused because I am needing more information, or I am feeling irritated because I want things to go more smoothly. I feel angry because I need to be treated with respect. So, whatever you are feeling, see if you can link it back to your own needs, to what matters to you most.
And as you do that, notice what it is like to think in this way. What is the effect of connecting your emotions to your own needs? Do you feel more clear? Do you feel sense of agency or some power? Do you feel that you have more choice or more options? Take some time to consider all this point and note what it feels like. And you can allow that feeling to fade into your memory and come back to feeling your body sitting upright, feeling your body breathing. And as you move through your day to day, pay attention to your feelings as an information. Something happens and brings up emotions in you. First, you see if you can be mindful enough to recognize what you are feeling. You can use this feeling of your body upright to, to stay stable and centered, whatever you are feeling. By connecting to anchor, you can stay stable and centered while you are noting what you are feeling. And last, inquire, what am I needing? What matters most to me about this? And connect your feelings and emotions back to what matters to you. And if you get really inspired, you can try out this for others. When you see others feeling upset or anxious or concerned or happy, try to see if you can link their emotion to what matters most to them. The more you take responsibility of your own feelings, connecting it to what matters to us instead of other people's actions, easier it is for other people to hear us. And the more we hear other people's feeling as a reflection of their needs, easier it is to understand what matters to them without getting involved into their blame or needing to agree or feeling responsible for their emotions. And once ready, let your eyes open slowly, still feeling your body, feeling your breathing, looking around the room, and reconnecting with the surrounding. And before we move into question and answers, I would like to share this slide where they have, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपलं दैवत श्रीराम हा एक मर्यादा पुरुषोत्तम म्हणून आपल्या म्हणजे प्रसिद्ध आहे किंवा माहिती आहे सगळ्यांना. तर मर्यादा पुरुषोत्तमचा अर्थ काय? तर त्याच्यामध्ये खूप साऱ्या होलसम क्वालिटीज होत्या, होलसम क्वालिटीज. तो सेल्फलेस होता. ते इथे म्हटलंय की श्रीरामाच्या ठिकाणी असलेल्या दया, क्षमा, शांती, मृदुता, प्रेम, उद्योगप्रियता, साहस, धैर्य, बळ, बुद्धी, पराक्रम, वीरत्व, निर्भयता, दूरदृष्टी, समयसूचकत्व, विनय, तितिक्षा, उपरती, संयम, निस्पृहता, नीतिमत्ता, समत्व, त्याग, तेज, कर्तव्य दक्षता, मर्यादा, संरक्षण, एकपत्नी व्रत, सत्य, एकवाणी, एकवचनीपणाची बाणेदार वृत्ती, देव, धर्म, ब्राह्मण भक्ती, मातृभक्ती, पितृभक्ती, गुरुभक्ती, थोरा मोठ्यांच्या ठिकाणचा आदर, भ्रातृप्रेम, मित्रप्रेम, शरणागत वत्सलता, सरलता, व्यवहार कुशलता, साधू रक्षण,
दुष्टदमन, प्रजारंजन, अपिशूनता, पवित्र्य, वेदशास्त्रज्ञता, शील, धर्मज्ञता, धर्मपरायणता, लोकप्रियता, सर्वज्ञता, सर्वात्मका इत्यादी निखिल आदर्श सद्गुणांचा बोध करून घ्यायचा झाल्यास श्रीरामाशिवाय आपल्याला कोणता आदर्श आहे? तर त्याचा कॉन्शियसनेस वॉज फिल्ड विथ ऑल दिस क्वालिटी. म्हणून राम हे आपलं सगळ्यांचं आवडतं दैवत आहे. आणि रामायणाचा जर रिलेशनशिपच्या पर्स्पेक्टिव्हने अभ्यास करायचा झाला तर ते एक अख्खं मोठं सेशन होईल. पण मी म्हटलं होतं म्हणून एक तरी रिलेशनशिप आपण इथे एक्सप्लोर करूयात. तर अगदी सगळ्यांना माहिती आहे म्हणजे शबरीचं उदाहरण, की शबरी त्या वनात राहत होती जेव्हा राम, लक्ष्मण, सीता यांना वनवास झाला होता तेव्हा ती राहत होती. मातंग ऋषींच्या आश्रमाच्या जवळ ती राहायची आणि मातंग ऋषी अ, नंतर त्यांच्या अनेक शिष्यांना, लाडक्या शिष्यांना घेऊन त्यांचं सगळं जीवन त्यांचं ते गेले म्हणजे जे त्यांचं एंड झालं. पण तरी त्यांनी शबरीला सांगितलं, की "तू आता आमच्याबरोबर तुझं एंड नाहीये. तू इथे थांब, तुला रामांचं दर्शन घडणार आहे." म्हणून शबरी तिथे राहिली होती. ती म्हातारी होईपर्यंत अनेक वर्ष जंगलात राहिली. रोज तिचं सकाळी उठून सगळं अंगण सगळं स्वच्छ करायचं, बेरीज जाऊन गोळ्या करायच्या जंगलामध्ये आणि माझ्या रामाला सगळ्यात चांगल्या मिळाल्या पाहिजेत. तर बाहेरून कळतील कच्च्या कुठल्या पिकलेल्या कुठल्या, पण एखादी आंबट गेली त्याला, एखादी किडलेली गेली तर काय? म्हणून ती काय करायची, एक छोटासा बाईट कॉर्नरचा त्या बेरीचा घ्यायची आणि त्या साठवून ठेवायच्या. असं तिचं रोज चाललं होतं. आणि जेव्हा खरोखर राम, लक्ष्मण तिच्याकडे येतात, तेव्हा ती त्या बेरीज त्यांना तशा देते. लक्ष्मणाला राग येतो, की या उष्ट्या आहेत, ह्या अशा कशा हिने दिल्या? आपण नाही खात का मग? कारण राम हा रघुवंशातला होता. त्यांच्या प्युरिटीचे त्यांचे खूप मोठे हे होते, कसं खायचं, कसं नाही, खूप हे होते. पण रामाने त्या बेरीज खाल्ल्या. का खाल्ल्या त्यांनी? त्यांनी इंटेन्शन बघितलं, की विथ व्हॉट इंटेन्शन शी हॅज गिव्हिंग. तिच्या मागची भावना तिची काय आहे? तिचं समरत्व काय आहे? तर रामाचा हा ह्या रिलेशनशिपवरून एक गोष्ट होतं, की आपल्या शिकवलेल्या अनेक गोष्टी असतात, प्युरिटीच्या, धर्माच्या गोष्टी अनेक असतात, मोरॅलिटीच्या. पण he was so much present, so much aware of what intention she had behind his offering. त्याने त्या घेतल्या, तिला व्यवस्थित उपदेश केला, तिचं सगळं छान झालं. तर हे आपण नक्कीच शिकू शकतो किंवा जटायूच्या उदाहरणामध्ये. जटायू हा व्हल्चर होता. व्हल्चर म्हणजे आपल्याकडे माहिती आहे, की तसा कमी समजला जातो कारण डेड बॉडीजचं हे करून ते जगतात. पण त्यांनी जेव्हा तो त्या एरियामध्ये राहायचा आणि सीतेला जेव्हा रावण घेऊन जात होता, तेव्हा त्याला माहिती होतं, की रावणाच्या शक्तीपुढे माझी शक्ती काहीच नाहीये. पण तरी त्याने अटॅक केला रावणावर. तर अटॅक करत राहिला. त्याचे दोन्ही पंख छाटेपर्यंत तो अटॅक करत राहिला आणि मग नंतर तो तिथेच पडून राहिला, की राम जेव्हा येईल, जेव्हा मी त्याला सांगेन हे सीता अशी-अशी तो घेऊन गेला, तेव्हा मी हे करेन. आणि राम तिथे आला. तिथे सगळी बघितली युद्धजन्य परिस्थिती. पहिले रामाला कळलं नाही हा कोण आहे. म्हणून रामाने बाण काढला. पण हा आपला त्याचा रामनामाचा जप करत बसला होता. रामाला ऐकू आलं. त्यांनी नीट बघितलं. तेव्हा त्याला कळलं हा जटायू पक्षी आहे. आणि मग त्यांनी सगळी स्टोरी सांगितली, की असं-असं झालंय म्हणून. असं सांगितल्यानंतर रामाला आणि त्यांनी देह ठेवला. सांगितलंच ना, तेवढ्यासाठीच तो रामनाम घेत जगत राहिला होता, की मला माझा हा संदेश तुम्ही कितीही छोटे असा, तुम्ही कुठल्याही हे असा, काहीही तुम्ही वेगळ्या ह्याचे असा, पण तुम्ही तुमच्या ध्येयाशी, तुमच्या गोलशी तुम्ही एकनिष्ठ राहिलात, तर राम आला आणि जटायू गेल्यानंतर जटायूचे सगळे अंत्यविधी रामाने स्वतः केलेले आहेत. राम हा अवतार पुरुष होता. परब्रह्माचा अवतार होता. तर त्याच्या हातून मिळालेलं म्हणजे हे पुण्य हे फक्त तो वडिलांना देऊ शकतो. ते जटायू पक्षाला त्यांनी दिलेलं आहे. तर अशा प्रत्येक छोट्या-छोट्या गोष्टीतून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत रामायणामधून आपल्याला. पण आपण आत्ताचा आपला वेळ संपलेला आहे. 12:10 झालेले तर मी ते थांबवते शेअरिंग पण. आणि काही क्वेशन्स असतील, काही कमेंट्स असतील तर जरूर विचारा. थँक यू व्हेरी मच. आपण खूप सारे ग्राउंड कव्हर केलंय कम्युनिकेशनमध्ये ह्याच्यामध्ये तर. हो, खरी गोष्ट.